बाजारात गेल्यानंतर जेव्हा मला हे ज्वारीच्या मुरमुऱ्यांचं पाकिट दिसलं त्याचवेळी मला एक लहान मुलांसाठी छान अशी रेसिपी सुचली आणि ती मी बनवली। एक मोठा भांडा म्हणजे मोठा टोप घेतला आणि त्याच्यामध्ये 4 चमचे तेल मस्त अगदी गरम करून घेतलं। नंतर गॅसची फ्लेम स्लो केली आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली। मोहरी चांगली तडतडली की नंतर मग त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलं। जिरं चांगलं फुलू दिलं। जिरं चांगलं फुलल्यानंतर एक 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या याच्यामध्ये ठेचून घातल्या। छान बारीक ठेचून घालायचा आणि परतवून घ्यायचा म्हणजे मस्त असा लसणाचा वास सुटेपर्यंत। हे बघा लसूण परतवून झाल्यानंतर एक मुठभर कढीपत्ता आहे तो मी याच्यामध्ये छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेतलेला आहे। कढीपत्ता ओलसर नाही ठेवायचा। नंतर याच्यामध्ये 2 चमचे हे शेंगदाणे आहेत ते छान परतवून घेतले। शेंगदाणे व्यवस्थित परतवून झाल्यानंतर 1 चमचा तीळ आहे ते घातलेले आहेत, पांढरे तीळ ते पण छान परतवून घेतले। आणि नंतर मग याच्यामध्ये 1 चमचा ही फुटाण्याची डाळ किंवा डाळवा आहेत ती घातली आणि हे छान अगदी तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलं। हे बघा मस्त अगदी तेलामध्ये छान परतवून घ्यायचं। नंतर मी टोप खाली उतरवून घेतला आणि हे सगळं गरम असताना त्याच्यामध्ये 1 चमचा ही बेडगी मिरची पावडर घातली आणि त्याच्यानंतर हा भडंग मसाला मिळतो तो घातलेला आहे। आपल्या आवडीनुसार हा भडंग मसाला घालायचा। लहान मुलांसाठी करत असाल तर थोडं प्रमाण कमी ठेवायचं। साधारणतः 2 चमचे मी इथं हा भडंग मसाला वापरलेला आहे। आणि नंतर मग याच्यामध्ये मी चवीप्रमाणे म्हणजे अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घातलेला आहे आणि ही अर्धी वाटी म्हणजे 4 चमचे जवळजवळ ही पिठी साखर आहे ती घातलेली आहे। पिठी साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे टेस्ट खूप छान येते। आणि नंतर मग हे मी तेलामध्ये छान अगदी एकत्र करून घेतलेला आहे। टोप गरमच आहे, तेल पण गरम आहे, त्याच्यामुळे हे मसाले आहेत हे या तेलामध्ये छान अगदी एकत्र होतात किंवा मुरतात। मस्त असं मी तेलामध्ये छान अगदी हे मिक्स करून घेतलेलं आहे। जर आपण गॅस चालू असताना मसाले घातले असते तर कदाचित ते करपले असते, त्यामुळे मी टोप उतरवून हे सगळं केलेलं आहे। हे बघा जे मगाशी मी तुम्हाला ज्वारीच्या मुरमुऱ्यांचं पाकिट दाखवलं तर ते आहे। तर हे जवळजवळ 200 ग्राम एवढं पाकिट आहे आणि हे पूर्ण पाकिट मी याच्यामध्ये आता घातलेलं आहे। खूप छान असे हे या ज्वारीच्या मुरमुऱ्याचे हे भडंग आहे ते तयार होतं। लहान मुलांच्या टिफिनसाठी हा एक मस्त असा ऑप्शन आहे, कारण मुलांचा टिफिन हा आईच्या डोक्याला फार मोठा ताप असतो की टिफिनला आता काय द्यायचं। त्यात मुलांचे 2 टिफिन असतात, एक मोठा आणि एक छोट्या ब्रेकचा। छोट्या ब्रेकच्या टिफिनसाठी सुका खाऊ लागतो आणि त्याच्यासाठी हा एक उत्तम असा पर्याय आहे। खूप हेल्दी असा हा पदार्थ आहे। मुलांना पण खूप अगदी आवडीने खातील इतका सुंदर असा हा पदार्थ आहे आणि खूप चांगला ऑप्शन आहे त्यांच्या छोट्या ब्रेकसाठी। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। तुम्हाला जर कधी हे ज्वारीचे मुरमुरे भेटले तर त्याची असं हे भडंग बनवा। खूप सुंदर असं हे भडंग तयार होतं। थोडासा लिंबाचा रस घातला तर अजून ह्याची टेस्ट इम्प्रूव्ह होईल आणि तुम्हाला आवडत असेल तुम्ही लिंबाचा रस याच्यामध्ये घालू शकता। आणि असं हे जर मुलांच्या टिफिनसाठी करून ठेवलं तर मुलांच्या टिफिनला पटकन देता येतं। असं सुंदर असं हे भडंग आता हे तयार झालेलं आहे। संध्याकाळच्या वेळेस जेव्हा भूक लागते त्यावेळी पण हा पदार्थ तुम्ही अगदी आवडीने खाऊ शकता। ह्याच्यावर थोडंसं फरसाण घातलं आणि लिंबू पिळून थोडासा कांदा घातला तर खूप सुंदर असं संध्याकाळच्या भुकेसाठी हे भडंग तयार होतं। खूप रुचकर लागतं, त्यामुळे संध्याकाळच्या भुकेसाठी सुद्धा हा खूप छान असा ऑप्शन आहे। तुम्ही जर बाहेरगावी जात असाल तर प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही हे कॅरी करू शकता। रेसिपी कशी वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। थँक्यू।